मस्त बस बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए। तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। हैप्पी बर्थडे टू यू नाना, हैप्पी बर्थडे टू यू नाना, हैप्पी बर्थडे टू यू नाना, हैप्पी बर्थडे टू यू। कमॉन नाना, और 50-60 साल जीले, कमॉन। खाऊचो पूर्ण हा ए जो पहिला येईल त्याला कोवळी आहे ना, नंतर मग खोबरं झाड आहे आज सगळे हे नारे आपापले घेऊन या। अरे इकडे घालशील ज्या यायला हळू। कोण फेकतय? ठीक आहे, नारळवाला आहे का? नारळ आहे दुसरा बघू। हा शाळेवाला नाही, शाळच आहे ते। अक्का सोडला बस काय खाली कैसा आहे? एक नंबर। अमृताहून गोड, अमृताहून गोड, अमृताहून गोड। एवढा वेस्ट नाही, क्या बात आहे। थोडी हे पण आहे, खोबरं आहे बघ काय थोडं ते। जानेवारी कोवळी भेटते आता, उष्णता वाढली ना, कोवळी नाही भेटते। ब्लॉगिंग करतो नाही रे, त्याला नेक्स्ट टाइम यायचं आहे ना, फेमस व्हायला ब्लॉग करून कोरियात टाकतो। तिकडचीच पब्लिक कुठले कोरियन कोण तो बोलत ना, आपल्या कमी येते मराठी त्याला। मजा आली। आराम कर हे गणपती काय झालंय? हो कालच्या सदम्यात आहे रे। दाखव जरा, पकड। मिळाली नाही, हे पण आहे काय नाही भेटलं शहाई। ठीक आहे तो त्या ह्याच्यामध्ये हलचल पिक्चर मध्ये नाही का, तो मार खाऊन असं बसतो ना, तिथेच ठेव, तिथेच ठेव। ए ऊन आहे तिथे, जरा सावलीत ठेव इथे। बेस्ट सकाळ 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 नारळ पाहिजे। विचार त्यांना आपण जवळ भावकी भावकी धापोली भावकी बालगुडी भावकी एकच घर, एकाच घर भाव भाव ते नाही गाव, नाही गाव याला गावाचं नाही गाव तो सगळीकडचा तो। पुढे सांग ना मेले नाही। माझं आत्ताच देवगडच गाव, आता तरी देवगड, आता देवगड। तुझा काय? आम्ही नाशिकचे आशिक, नाशिकचे आशिक आहे ते। नाशिक त्यात नाही तू, लांजा तू राजापूर लांब जा कुठं, लांब जा। ह्यो पण जवळचा लांजाच। नाही, तसं काय लांब ह्यो भावनाच्या गावातलो होता बाजूचोच। हो. हो हे खोबरं कोण खाणार आहे? हा खोबरा फोडायला लागेल तुम्हाला खोबरं खायला। नाना थँक्यू हा, एवढं फ्रेश वरती चढून माहिती नाही, वेगळीच चव लागली तुम्ही दिलं म्हणून। नाही ह्याच्यापेक्षा कोवळी मिळाली असती। हे आता मे महिना ना, मे महिना ना। चकली नाही नाही, तुम्ही तिकडे पूनमकडे द्यायची। काय गेले ते? इकडे त्यासाठी आणि कोयता या कापायला, कोयत्याने कापा, मग ते कसं फील येईल जरा। कोयत्याने नको, खराब होणार। नाही चालेल। काय शाही मस्त मस्त। बस बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए।
तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू हैप्पी बर्थडे टू यू नाना हैप्पी बर्थडे टू यू नाना हैप्पी बर्थडे टू यू नाना हैप्पी बर्थडे टू यू कमॉन नाना और 50-60 साल जीले कमॉन खाऊचो पूर्ण हा चला मी किती वर्ष झाला तरी सांगा केसट लागला रेसट लागला देव तुम्हाला अजून 100-150 वर्ष आयुष्य देव आणि आम्हाला अशी शाळी खाण्याची सुख देव आम्ही 63 होईपर्यंत तुम्ही राहू काय काय हो तर नाही तर काय नाही ना आमच्या मागे. आम्ही त्याच्या आमच्या 12वीला तुम्ही जो येतं येतं चला मी कामा सगळं घेऊन ये त्यांच्याबरोबर हे नारळ घ्यावा एक एका वर येताना आता कुठे चाललोय आपण म्हणजे कसं शेळ्या पूनमकडे बंद कर नारळ हातात घे कोणाच्या राहुलो रे हे कोणाच्या नाही असं वाटतं एक हा तू या घे हा तू त्या घे दिलंय ना. तू घे अरे मध्ये मध्ये येतच रे तू. मध्ये तुमचं खूप स्वागत आहे विथ नारळ पोट कोणाचा तरी पुढे दिसता कोणाचा पुढे नाया बघ आता जे काय तू पण थांब बस कसा वाटला तुमका आमचा कोकण एक नंबर भारी वाटला मग आणि नारिंगरा कसा वाटला भारी ना शाळाच्या पाण्यासारखा आहे शाळेच्या तसंच म्हणूनच नाव नारिंगऱ्या सगळ्यांनी आलं पाहिजे इकडे एकदम पुढच्या काळात पावसाळ्यात येवा पावसात यावा मग तुमका व्हाळात घालूक मिळती व्हाळात पेवणेक नाही पेवाक एक चला. खेळी होतात विनू तुमच्याकडे काय खेळी होतात गणपती गणपतीत आमच्याकडे भजनं होतात चला आता तुमका पुणग्याकडे नेऊया कोणाकडे ता फेमस झालेला आता पुणग्या पुष्पाची बहीण पुणग्या तर मित्रांनो आता आम्ही चाललो पुणग्याकडे तर आता मोठी मॅडम आहे ना म्हणजे त्याका भेट देऊक जाऊची लागतं आधी होया काय माहिती काजीत असताला शिट्या वाजते खाली खाली हे पुणग्या म्हणून मोठ्याने हाक मारा तू नको मारू पुणग्या म्हणून हाक मारा मोठ्या गो पुणग्या असं म्हणा गो पुणग्या गो पुणग्या गो कुणग्या कुणग्या म्हणता पुणग्या बोलले पुणग्या कुणग्या म्हणालो गो हे गो पुणग्या सांगू का कुणग्या पुणग्या ना पुणग्या अरे बोल तू गो पुणग्या गो का पण गो गो नाही गो कामा का गो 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 हा ह्यो मेलो खंयसून नवीन येता तुमका पाटल्यारसून आणले काय त्याचा नानी तरी बघ पाटी तुम्ही ह्याच्या आधी पुण्यात आंबे बिंबे काढून मोकळा झाला मनाला अरे आंबे खतम आंबे काढले ना ते चार्जिंग सपत इल्या खतम ह्या पुण्या नाही पूनम ताई पूनम ताई काय काय बनवलंस काय सर मी जेवण करणार होते आणि नको म्हटलं नको बरं आम्ही सांगितलं असं कशाला यायचं ना जेवायला कलमाखाली आम्ही मस्तपैकी तिकलं कसलं ते सुकट्यांचं तिकलं ना वाकटी होती का ती वाकटी होती नाही नाही दुसरं चॅनल ते डोमी. एकच चॅनल आहे डोमी हा डोमी होती मालवणी राहायचं कोण काय कोणाचा नाही चुकलं काहीतरी चला बसा आतमध्ये नको राहू दे इकडे बरं वाटतंय ए, पाणी घे बघ, पाणी येवा बुतूर ना बघा घर तरी असे का लांब लांबचून कशाक पळतात एवढा पूनमताईचं घर हा येऊ होतो यो यो नाही, नाही, ते दुसरे ते शाळेच्या कॉलेजच्या टायमा केलेले ना नंदन
मग आता काजूची भाजी केली असती की नाही, हिला हरवला असतं. हे कायच्या ह्याचेच देवगड हापूस हे ह्या कलमाचे नाही होय म्हणायचे आपण. होय मग ह्या कलमाचे खय गेले गायब झाले कसे हे बघ विकत घातल्यास घेवा ते वेळेला पाठी बसणार होती, हे पुढे बसला. खाणार रे बरोबर खाणार रे. हे बस ना आमचं बस तर सही इकडे बस. तो लाजता. ए त्याचे शिक्षक व्हिडिओ बघतात मग त्याला दणका होतात. जास्त भेटतो किती काय टाइमपास करतो समजतो. हा म्हणून तो जास्त व्हिडिओ नसतात. तुला आता अभ्यास केला नाही तर पकडत असतील ना, आता बोलू नाही शकत तू. बरं नव्हतं काल दिसलेलं. अरे आंबो नाही हो, ह्यो वरण पण पूर्ण पिवळं हो. पूर्ण पिवळा पाहिजे तो. हा मग खालना जर गोड हिरवं लागतो. असतात ना तर त्याच्यात साख्या असतात ते सफेद सफेदवाला कापूस. कापूस. साधारण असो खालना पण पिवळ दिसाक हो. थोडं हा? चला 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 गोता तू कट ठेवलेला आता. चल चल बाय बाय. चला येतो. पुन्हा भेटू. हे पालक लावलं काय? होय ह्यो पालक, भेंडी, पालक, ती गवार. तू लहान माठ काय? हं. ते बघ आपली गाडी तिथे आहे. तिथे हा मी तेच म्हणतो. बरोबर. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो. हे चाललास. चला बाय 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 बाय. चला आता हे चालले दाबोळ्याक की देवगडा. रेंका खंय नेता तकडनं घराकडनं जायच नाही आता. ही गावठी आहेत आणि दुसरी असतात ती त्रिकोणी असतात, जरा पानं वेगळी असतात तिची. कुठली गावते? ही अजून तयार नाही झाली. नाही नाही पाणी गेलं तर पाहतात इकडे लावलेला. हय करा आंघोळ मस्तपैकी, पाय पंप आंघोळ करा. हय आंघोळ करा. ह्यो बघा पंप पाणी वा मोठा. ओंकार मोर जेव्हा पावसात नसतात चला बाय बाय. बाय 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 बाय. चला रे. चाललास ना पुन्हा कधी? पावसाळ्यात होता. पावसाळ्यात. चलो चल बाय. तू कधी? तू 4 तारखे संध्याकाळी 4 दिवसात परत संध्याकाळी येणार नक्की कर आधी काय. 10 रुपये. चला मित्रांनो आता हे चालले फिरा. चला बाय बाय. तसेच भेटा या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. हेच पण टाकले पुढच्या भागात ना. चला चला मित्रांनो हे गेले चालले फिराक देवगडपासून आणि आता आपण जाऊया घरात. तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. संध्याकाळी इले तर येऊचे हे अजून नक्की नाही. पुणग्याकडे त्यांनी चुकलं आहे ना. तोपर्यंत बाय बाय.